हाय हॅलो SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण कांद्याची पात बनवणार आहोत। तर इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे। हिला स्वच्छ असं 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचे। आणि इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे। ही साल्टाची मुगाची डाळ आहे हिरवी। तर ही अशी मी अर्धा तास भिजू घातलेली आहे। आता ही डाळ आपली छान अशी भिजलेली आहे। तर चला आता आपण ही कांद्याची पात कशी बनवायची ते बघूया। तर याला पण 2-3 पाण्याने भिजू घातल्यानंतर याला पण छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची। तर आता मी हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ते बघू शकता। तर चला आता आपण याला कापून घ्यायची बारीक। तर इथे बघू शकता आपण छान अशी कांद्याची पात धुवून घेतलेली आहे। तर आता याला छान अशी बारीक कापून घ्यायची। तर इथे बघू शकता आपण अशी छान कांद्याची पात कापून घेतलेली आहे। गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे। आता त्याच्यात आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत। तर चला आता आपलं 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आपण आता याच्यामध्ये। तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे। तर इथे बघू शकता 1.5 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि 1.5 चमचा अंबारी मसाला, पाऊण चमचा मी हळद घेतलेली आहे। हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं आणि आता याच्यातच आपण ही कांद्याची पात टाकून घेणार आहोत याच्यामध्ये। बघू शकता कांद्याची पात आपण टाकून घेतलेली आहे। तर इथे बघू शकता आता आपण फोडणीमध्ये कांद्याची पात टाकून घेतलेली आहे। तिथे बघू शकता इथे आता आपण पूर्ण कांद्याची पात याच्यात टाकून घेतलेली आहे। तर आता याच्यामध्ये आपण मुगाची डाळ पण टाकून घ्यायची आहे। तर आता इथे बघू शकता मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे। हे पूर्ण छान असे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची। तर अशा पद्धतीची कांद्याची पात छान लागते, नक्की करून बघा। जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा। याला छान आता आपण 1 ग्लास पाणी टाकून याला छान अशी शिजवून घ्यायची कांद्याची पात। तर ही कांद्याची भाजी आपण कांद्याच्या पातीची भाजी आपण ही पोळीसोबत, भाकरीसोबत, खिचडीसोबत पण खाऊ शकतो, वरण भातासोबत छान लागते। मध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। तर इथे बघू शकता 1 चमचा मी इथे मीठ टाकते। मीठ टाकल्यानंतर याला छान अशी मिक्स करून घ्यायची, पूर्ण भाजीमध्ये टाकून घ्यायची। इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे। तर इथे बघू शकता छान अशी 10-15 मिनिटं शिजवून घ्यायची।